नमस्कार मित्रांनो, मी आहे अजित सर आणि तुम्ही पाहत आहे माझं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे हायर सेकंडरी केमो कॅफे. मित्रांनो, आपण या लेक्चरमध्ये डिस्कस करणार सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स अँड गिब्स एनर्जी चेंज. पण त्याआधी थोडंसं आपण स्पॉन्टेनियस रिॲक्शन आणि एंट्रॉपी हे दोन पॉईंट आपण थोडेसे रिवाइज करू, कारण सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्ससाठी ते फार महत्त्वाचे आहे. सो व्हॉट इज स्पॉन्टेनियस प्रोसेस? A process that takes place of its own without any external influence is called spontaneous process. जी प्रोसेस कुठलाही एक्सटर्नल इन्फ्लुएन्स न वापरता होते त्याला आपण काय म्हणतो? स्पॉन्टेनियस प्रोसेस असं म्हणतो. टू डिस्क्राईब स्पॉन्टेनिटी ऑफ केमिकल रिॲक्शन न्यू थर्मोडायनॅमिक टर्म इज इंट्रोड्यूस नोन ॲज एंट्रॉपी. एक नवीन टर्म ज्याला आपण एंट्रॉपी असं म्हणतो, जी इंट्रोड्यूस करण्यात आली टू डिस्क्राईब द स्पॉन्टेनिटी ऑफ केमिकल रिॲक्शन. So what is entropy? Entropy is a measure of disorder or randomness of a system. सिस्टीममध्ये जी डिसऑर्डर आहे किंवा रँडमनेस आहे तो आपण एंट्रोपीच्या टर्ममध्ये काय करतो? मेजर करतो. त्यासाठी आपण दोन एक्झाम्पल बघितले. एक होतं डिसॉल्युशन ऑफ आयोडीन इन वॉटर अँड डिसोसिएशन ऑफ H2 इंटू हायड्रोजन ॲटम्स. दोन्ही ठिकाणी काय होतं की डिसऑर्डर इन्क्रीज होते आणि त्यामुळे एंट्रॉपी पण तिथे आपल्याला इन्क्रीज होत असताना दिसते. आणि एंट्रॉपी इन्क्रीज झाल्यामुळे डेल्टा एस जो आहे, चेंज इन एंट्रॉपी आहे, तो आपल्याला पॉझिटिव्ह मिळतो. पण काही रिॲक्शन जे आहेत, फॉर एक्झाम्पल फॉर्मेशन ऑफ लिक्विड वॉटर फ्रॉम हायड्रोजन अँड ऑक्सिजन गॅसेस, एंट्रॉपी डिक्रीजेस. एंट्रॉपी डिक्रीज होते जो द रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस. सो इट इज डिफिकल्ट टू प्रेडिक्ट द स्पॉन्टेनिटी ऑफ केमिकल रिॲक्शन इन टर्म्स ऑफ द एंट्रॉपी ऑफ सिस्टीम अँड देअरफॉर द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक इज इंट्रोड्यूस. काय होतं की काही ज्या स्पॉन्टेनियस रिॲक्शन्स आहेत त्यामध्ये एंट्रॉपी इन्क्रीज होते, तर काही स्पॉन्टेनियस रिॲक्शनमध्ये ती डिक्रीज होते. आणि त्यामुळे स्पॉन्टेनिटी ऑफ केमिकल रिॲक्शन आपण एंट्रॉपी ऑफ सिस्टीम घेऊन प्रेडिक्ट करू शकत नाही, आणि म्हणून सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक काय केला? इंट्रोड्यूस केला. सो व्हॉट इज सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक? ओके, सो आपण इथून स्टार्ट करतोय. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक. The law states that total entropy of a system and its surrounding increase in a spontaneous process. सेकंड लॉ नुसार जी टोटल एंट्रोपी आहे सिस्टीम आणि सराउंडिंगची, ती इन्क्रीज होते स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये. दॅट इज डेल्टा एस टोटल इज इक्वल टू डेल्टा एस सिस्टीम प्लस डेल्टा एस सराउंडिंग ग्रेटर दॅन 0. याचा अर्थ तुम्हाला एखाद्या केमिकल रिॲक्शनची स्पॉन्टेनिटी जर डिस्क्राईब करायची असेल तर तुम्हाला डेल्टा एस टोटल काय करावं लागेल? कॅल्क्युलेट करावं लागेल. म्हणजेच डेल्टा एस सिस्टीम प्लस डेल्टा एस सराउंडिंग कॅल्क्युलेट करायचे, अँड इफ इट इज ग्रेटर दॅन 0 दॅन द रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस. ओके, आपण इथे एक रिॲक्शन कन्सिडर करतोय, फॉर्मेशन ऑफ लिक्विड वॉटर फ्रॉम हायड्रोजन अँड ऑक्सिजन गॅस. सो मी इथे रिॲक्शन लिहितोय बघा, ट्वाईस H2 गॅस प्लस O2 गॅस गिव्स ट्वाईस H2O लिक्विड. दोन व्हॅल्यूज दिल्या आहेत तुम्हाला, डेल्टा एस आणि डेल्टा एच. सो डेल्टा एस इज इक्वल टू -327 जूल पर केल्विन अँड डेल्टा एच इज इक्वल टू -572 किलो जूल, अँड टेम्परेचर दिलं आहे 298 केल्विन. सो हिअर डेल्टा एस इज चेंज इन एंट्रॉपी ऑफ सिस्टीम, बरोबर ना? आणि त्यामुळे आपण काय लिहिणार? डेल्टा एस सिस्टीम लिहिणार. आणि डेल्टा एच जो दिला आहे -572 किलो जूल. याचा अर्थ काय? तर वेन 2 मोल ऑफ हायड्रोजन रिॲक्ट विथ 1 मोल ऑफ ऑक्सिजन टू फॉर्म 2 मोल ऑफ लिक्विड वॉटर, 572 किलो जूल ऑफ एनर्जी इज रिलीज्ड विच इज रिसिव्ड बाय दी सराउंडिंग. जेव्हा हे रिॲक्शन होते तेव्हा 572 किलो जूल एवढी एनर्जी का होते? रिलीज होते, आणि ती सराउंडिंगमध्ये रिसीव्ह केली जाते. त्यामुळे डेल्टा एच सराउंडिंग काय असणार? एक्झॅक्टली त्याच्या रिव्हर्स असणार, म्हणजेच प्लस 572 किलो जूल. ठीक आहे, समजले ना? नाव टू फाइंड आउट वेदर द रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस ऑर नॉट, वी नीड टू फाइंड आउट डेल्टा एस टोटल. जर आपल्याला ही स्पॉन्टेनियस रिॲक्शन आहे की नाही हे जर डिटरमाइन करायचे असेल अकॉर्डिंग टू सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक, तर आपल्याला डेल्टा एस टोटल कॅल्क्युलेट करावं लागेल. आणि त्यासाठी आपल्याला डेल्टा एस सिस्टीम आणि डेल्टा एस सराउंडिंग लागेल. सो डेल्टा एस सिस्टीम ऑलरेडी दिला आहे, त्याची व्हॅल्यू आहे -327 जूल पर केल्विन आहे. पण आपल्याला डेल्टा एस सराउंडिंग कॅल्क्युलेट करायचं आहे. सो डेल्टा एस सराउंडिंग इज इक्वल टू काय येईल बघा, इक्वेशन इज इक्वल टू Q रिव्हर्सिबल बाय T.
आता इथे क्यू रिव्हर्सिबल म्हणजे इथे एनर्जी हीट हीट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. सराउंडिंगमध्ये किती हीट ट्रान्सफर होते हे आपण क्यू रिव्हर्सिबलमध्ये लिहितो. आता इथे ह्या सिस्टीममध्ये डेल्टा एच एवढी हीट काय होते सराउंडिंगमध्ये रिसिव्ड केली जाते. त्यामुळे इथे येणार इक्वेशन डेल्टा एच सराउंडिंग बाय टी. ओके, आता डेल्टा एचची व्हॅल्यू आपण पुटअप करायची 572 इंटू 10⁻³ आता इंटू 10⁻³ का केलं आहे मी, तर इथे जी डेल्टा एचची व्हॅल्यू दिली आहे ती जूलमध्ये आहे आणि डेल्टा एचची व्हॅल्यू जी आहे 572 ही किलो जूलमध्ये आहे. सो मी किलो जूलचं कन्वर्जन जूलमध्ये करतो आहे बाय मल्टिप्लाईंग 10⁻³ सो इज इक्वल. आता ह्याची व्हॅल्यू किती येईल बघा, हे कॅल्क्युलेशन आपण केल्यानंतर 1919 जूल पर केल्विन ही त्याची व्हॅल्यू येणार. सो डेल्टा एस टोटल इज इक्वल टू, आता आपण डेल्टा एस टोटल कॅल्क्युलेट करूया. सो डेल्टा एस टोटल इज इक्वल टू डेल्टा एस सिस्टीम प्लस डेल्टा एस सराउंडिंग इज इक्वल टू, आता डेल्टा एस सिस्टीम दिला आहे -372 प्लस डेल्टा एस सराउंडिंग आपण जो कॅल्क्युलेट केला आहे तो इथे पुटअप करायचा 1919 अँड इज इक्वल टू 1592 जूल पर केल्विन. सो दिस व्हॅल्यू इज पॉझिटिव्ह, इथे प्लस साईन आहे. सो डेल्टा एस टोटल इज ग्रेटर दॅन 0 अँड देअरफॉर रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस. ओके, समजलं ना. सो आपण इथे डेल्टा एस टोटल कॅल्क्युलेट केला, तो ग्रेटर आहे 0पेक्षा, त्यामुळे ही रिॲक्शन स्पॉन्टेनियस आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे काय केलं जातं, स्पॉन्टेनिटी केमिकल रिॲक्शनची डिस्क्राईब केली जाते बाय युझिंग सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक. ओके, आता समजा डेल्टा एस टोटल इज लेस दॅन 0, समजा तो 0पेक्षा लेस असतील म्हणजे मायनसमध्ये असेल, दॅन द रिॲक्शन इज नॉन स्पॉन्टेनियस. तेव्हा लक्षात ठेवायचं रिॲक्शन ही काय असणार आहे, नॉन स्पॉन्टेनियस असणार. आणि समजा डेल्टा एस टोटल आपल्याला 0 मिळाला, इज इक्वल टू 0 असेल, देन द रिॲक्शन इज ॲट द इक्विलिब्रियम स्टेट. रिॲक्शन इक्विलिब्रियम स्टेटला असणार. ओके, समजते. सो दिस इज अबाउट द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक. याच्यावर तुम्हाला एक्झाम्पल पण विचारतात एक्झामला, तुम्हाला वेदर द रिॲक्शन स्पॉन्टेनियस ऑर नॉट हे डिटरमाइन करायचं असतं. तुम्हाला डेल्टा एस दिलेला असतो, डेल्टा एच दिलेला असतो आणि त्याच्यावरून जसं आपण हे कॅल्क्युलेशन केलं तसंच तुम्हाला कॅल्क्युलेशन करून ते डिटरमाइन करायचं असतं. ठीक आहे. सो दिस इज अबाउट सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक. So the next point of our discussion is Gibbs energy. Now what is Gibbs energy and why it is introduced? Gibbs energy म्हणजे काय आणि ती का इंट्रोड्यूस करण्यात आली ते आपण बघू. Now in order to determine the spontaneity of chemical reaction, according to the second law, we have to find out the delta S total. Okay, and to find out delta S total, we need to find out delta S system and delta S surrounding. But our interest is to study the system. आपला जो इंटरेस्ट आहे, आपण सिस्टीम स्टडी करत असतो, आपल्याला सराउंडिंगवर तेवढा इंटरेस्ट नसतो. सराउंडिंगवर जे काही इफेक्ट होत आहेत त्यातला एनर्जी चेंज, एन्थॅल्पी चेंज आपण तेवढ्या प्रमाणात काय करत नाही, कॅल्क्युलेट करत नाही आणि तो आपल्याला इंटरेस्ट पण नसतो कॅल्क्युलेट करायचा. मग जर आपल्याला स्पॉन्टेनिटी केमिकल रिॲक्शनची जर डिटरमाइन किंवा त्याचा क्रायटेरिया डिटरमाइन करायचा असेल तर तो फक्त सिस्टीमनेच डिटरमाइन करता आला पाहिजे. सिस्टीमचंच कॅल्क्युलेशन किंवा सिस्टीम घेऊनच तो करता आला पाहिजे. यासाठी एक अमेरिकन थेरॉटिशियन होता JW गिब्स, त्याने एक नवीन टर्म इंट्रोड्यूस केली, त्याला म्हटलं होतं गिब्स एनर्जी, टू डिटरमाइन द स्पॉन्टेनिटी ऑफ केमिकल रिॲक्शन इन टर्म्स ऑफ द सिस्टीम ओनली. Okay, so the Gibbs energy is defined as G is equal to H minus TS. त्याने एक इक्वेशन प्रपोज केलं, G is equal to H minus TS, त्याला गिब्स इक्वेशन ऑफ एनर्जी असं म्हटलं जातं. ओके, वेअर डेल्टा H is the enthalpy, delta S is entropy of system, and T is the temperature. So here H, T and S are the state function, therefore G is also a state function. Okay, so the change in Gibbs energy depends on initial and final state of the system and not on the path connecting two states. Okay,
सो लक्षात येते. आता जर आपण चेंज फाइंड आउट केला म्हणजेच डेल्टा जी जर फाइंड आउट केला तर तो काय असेल, डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी इंटू डेल्टा एस ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. ओके, तर आपण कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशरला जर एखादी केमिकल रिॲक्शन कॅरीड आउट केली तर गिब्स एनर्जी चेंज डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी इंटू डेल्टा एस असणार. ठीक आहे. सो नेक्स्ट पॉइंट ऑफ अवर डिस्कशन इज गिब्स एनर्जी अँड स्पॉन्टॅनिटी. अकॉर्डिंग टू सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक, डेल्टा एस टोटल इज इक्वल टू डेल्टा एस सिस्टीम प्लस डेल्टा एस सराउंडिंग greater than 0 for spontaneous process. Next, delta S total is equal to delta S plus delta S surrounding, equation number 1. आता इथे मी काय केलं आहे बघा, डेल्टा एस सिस्टीम जो आहे तो फक्त डेल्टा एसच लिहिला आहे, जो सबस्क्रिप्ट आहे तो काय केला, ड्रॉप केला. नाउ इफ डेल्टा एच इज द एन्थाल्पी चेंज फॉर सिस्टीम, then the enthalpy change for a surrounding is minus delta H. ओके, हे तर लक्षात येईल तुमच्या, कारण डेल्टा एच जर एन्थाल्पी चेंज सिस्टीमचा असेल तर त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट मायनस डेल्टा एच काय असणार, एन्थाल्पी चेंज सराउंडिंगचं असणार. ओके, विथ दिस डेल्टा एच सराउंडिंग इज इक्वल टू मायनस डेल्टा एच अपॉन टी. आता आपण डेल्टा एच सराउंडिंग जर कॅल्क्युलेट करायला गेलो तर तिथे जो एन्थाल्पी चेंज आहे तो मायनस डेल्टा एच आहे. सो इक्वेशन इज काय होणार, मायनस डेल्टा एच बाय टी होणार. याला आपण इक्वेशन नंबर 2 लिहू. नाउ सबस्टिट्यूटिंग इक्वेशन 2 इन इक्वेशन 1 वी गेट डेल्टा एस टोटल इज इक्वल टू डेल्टा एस मायनस डेल्टा एच अपॉन टी. ओके, thus on rearrangement we get minus t into delta s total is equal to minus t into delta s plus delta h. ओके, त्यापुढे काय लिहू शकतो आपण बघा, मायनस टी इंटू डेल्टा एस टोटल इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी इंटू डेल्टा एस. ओके, नाउ अकॉर्डिंग टू गिब्स एनर्जी चेंज, डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी इंटू डेल्टा एस. सो फ्रॉम दिस टू इक्वेशन, आता ह्या दोन इक्वेशनवरून काय सांगाल बघा, या दोन इक्वेशनची जी राईट हँड साईड आहे ही सेम आहे. इक्वेशन नंबर कुठला 3 आणि इक्वेशन नंबर 4 हे जे दोन्ही आहेत त्यांची राईट हँड साईड सेम आहे. सो वी कॅन राईट डेल्टा जी इज इक्वल टू मायनस टी इंटू डेल्टा एस टोटल. ओके, द इक्वेशन इंडिकेट्स दॅट द डेल्टा जी अँड डेल्टा एस टोटल्स हॅव अपोजिट साइन बिकॉज टेम्परेचर इज ऑलवेज पॉझिटिव्ह. टेम्परेचर हे पॉझिटिव्ह असणार आहे, त्यामुळे डेल्टा जी आणि डेल्टा एस टोटल हे कसे आहेत, अपोजिट आहेत. ओके, दस फॉर अ स्पॉन्टेनियस प्रोसेस डेल्टा एस टोटल ग्रेटर दॅन 0 अँड डेल्टा जी लेस दॅन 0. ओके, सो ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर गिब्स एनर्जी ऑफ अ सिस्टीम डिक्रीज इन अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. सो यावरून तुम्ही काय सांगाल तर स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये गिब्स एनर्जी डिक्रीज होते ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. ओके, नाउ देर आर सम क्रायटेरियाज फॉर द स्पॉन्टेनिटी ऑफ केमिकल रिॲक्शन इन टर्म्स ऑफ गिब्स एनर्जी चेंज अँड एंट्रोपी चेंज. ओके, फर्स्ट क्रायटेरिया आहे बघा, डेल्टा एस टोटल ग्रेटर दॅन 0 अँड डेल्टा जी लेस दॅन 0 द प्रोसेस इज स्पॉन्टेनियस. म्हणजे जेव्हा डेल्टा एस टोटल हा 0पेक्षा जास्त असतो आणि डेल्टा जी हा 0पेक्षा कमी असतो तेव्हा ती रिॲक्शन स्पॉन्टेनियस असते. ठीक आहे. दुसरा क्रायटेरिया आहे डेल्टा एस टोटल लेस दॅन 0 अँड डेल्टा जी ग्रेटर दॅन 0 रिॲक्शन इज नॉन स्पॉन्टेनियस. जेव्हा डेल्टा एस टोटल हा 0पेक्षा कमी असेल आणि डेल्टा जी हा 0पेक्षा जास्त असेल तेव्हा ती प्रोसेस ही नॉन स्पॉन्टेनियस असणार आहे. आणि तिसरा क्रायटेरिया आहे डेल्टा एस टोटल अँड डेल्टा जी इज इक्वल टू 0 द प्रोसेस इज ॲट इक्विलिब्रियम स्टेट. जेव्हा दोन्ही 0 असतील, डेल्टा एस टोटल आणि डेल्टा जी हे जेव्हा 0 असतात तेव्हा रिॲक्शन ही इक्विलिब्रियम स्टेटला असते. ठीक आहे. सो दिस इज अबाउट दिस गिब्स एनर्जी अँड दी स्पॉन्टेनिटी. यानंतरचा पॉईंट आहे टेम्परेचर ऑफ इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियम टेम्परेचर आपण आता काय करू, कॅल्क्युलेट करू. फॉर इक्विलिब्रियम डेल्टा जी इज इक्वल टू 0.
इक्विलिब्रियम स्टेटला डेल्टा जी काय असतो 0 असतो. नाव अकॉर्डिंग टू गिव्स एनर्जी चेंज डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी इंटू डेल्टा एस. ओके, सिन्स डेल्टा जी इज इक्वल टू 0 we can write 0 is equal to delta h minus t into delta s. Therefore t is equal to delta h upon delta s. So this temperature is called equilibrium temperature. So हे equilibrium temperature आहे. इथून रिॲक्शन काय होते, आयदर स्पॉन्टेनियस किंवा नॉन स्पॉन्टेनियस चेंज होते. ओके, सो दिस इज अबाउट द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक अँड गिव्स एनर्जी चेंज. सो मित्रांनो, हे लेक्चर तुम्हाला कसं वाटले ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.